विश्व कोंकणी वाहिनीचे समस्त वीक्षकांस मी सुचित्रा नायकंदेवेचो मोगाचो येवकार. आमचे यशस आमचे सुತ್ತमुत्त होवेचे विद्यमान बरसो आमच्या अंतरंगांत होवेचे बदलावणेत मुख्य कारण असता काही. जीवनांत यशा गव्य जाल्यार त्यास कठीण परिश्रम, एकाग्रता आणि समर्पणा भावन मस्त अगत्य असता. आज आमचे ಒಟ್ಟು सोयरे होऊन आयलेसत रोहन ये मस्त त्यांचे एक जीवनाचे यश सोदीत कठीण परिश्रमांत आणि समर्पणा भावनांत त्यांचे शिकावणे मुग्ध होऊन चार्टर्ड अकाउंटंट पदवी त्यांचे होऊन घेतलेंसा. तर या आज त्यांचे ಒಟ್ಟು या एक CA शिकवायची वाट कशी होती म्हणून त्यांच्या लांगसून विचारून घेऊन येऊया. CA रोहन नायक, तुम्हाला या कार्यक्रमास हार्दिक स्वागत. नमस्कार. नमस्ते. आता ICAI तिने आयोजन केलेल्या परीक्षांत तुम्ही चार्टर्ड अकाउंटंट पदवी तुमची होऊन घेतलो असो. ह्यास समस्त कुडाल देशस्थ आद्य गौड ब्राह्मण समाजांसून आणि प्रतिबिंब ತಂಡांसून तुम्हाला हार्दिक अभिनंदन. थँक्यू. आता CA परीक्षा CAचे एक रिझल्ट येता म्हणताना फलितांश येताना पोरांचो एक मनांत एक असतात उद्वेग कैल्या टाईपार येता कोण ना म्हणून. तुम्ही आता CAचे रिझल्ट बघ जातो ते तुम्हाला सक्सेसफुल म्हणूचे एक शब्द वाचतो त्याचं तुमच्या फर्स्ट रिॲक्शन कसं होतं? एक ऍक्च्युली ह्या पोटी May 24 अटेम्प्टांसून रिझल्टाचे रिमार्क्स चेंज केले सक्सेसफुल आणि अनसक्सेसफुल म्हणून हाडलेंच. सो आम्ही रिझल्ट बघताना युजली आम्ही पास नाही तर फेल बघायचे हॅबिट असता. बट ह्या पोटी सक्सेसफुल फर्स्ट टाइम बघताना आम्ही हे कसले सक्सेसफुल नवे वर्ड आयले म्हणजे आमचे रिझल्ट सांगते त्यास मी आम्ही आमचे मार्क्स बघताना आम्हाला कळले की हा आमचे क्लिअर झाले, पास झालो असा. आणि ह्या पोटी इन्स्टिट्यूटान लायक एक डिफरंट वे अंत टर्म केल्यांचो रिझल्ट ह्या पोटी मध्ये. त्यामध्ये एक सक्सेसफुल नाव शब्द ऐकताना ते एक मनात एक इंगडत या होता एक मोटिवेशनल म्हणतो ठीक आहे, पॉझिटिव्ह सक्सेसफुल. आता आधी तुम्ही के रोहन नायक तैसून CA रोहन नायक होताना तुमचे आणि तुमच्या घरच्यांचे एक मनस्थिती मन आणि कसे एक रिझल्ट एक रिॲक्शन केल्या टाईपर होत्या? मस्त खुशी होता. फर्स्ट टाइम माझे रिझल्ट अनाउन्स करताना सगळ्यांनी रिलेटिव्ह फ्रेंड्स आणि CA रोहन सांगताना मस्त खुशी होता. म्हणजे CA जॉईन करताना एक ड्रीम असता की एक दिस प्रिफिक्स यूज कराव्या. सो कळल्यापर्यंत मस्त खुशी झाले. म्हणजे रिझल्ट आयल्यापर्यंत तो आधी जाऊन पेरेंट्स सांगितलो, मी माझ्या अक्का सांगितलो, मी सगळ्यांच अनाउन्स केलो मी. आणि मस्त लाईक ते माझे रिझल्ट आयले दीस मस्त खुशी असेल दीस इवन नाही आमचो आता एक नॉर्मल असून एक आता CA झालो काही CA रोहन म्हणून आमच होतं सांगो एक भरमेच्या विषयी प्राऊड फील होता नाही आहे. इवन तुमच्या आता पेरेंट्स झाल्यार अम्मा अप्पा सांग झाल्यार अप्पू CA रोहन म्हणताना एक ते एक फील तिंगड असता नाही खुशीचे विषय असता. बट मी मला लाईक आता CA झाल्यापर्यंत तो मला असेच फील होता की आता मी ऍज अ CA स्टुडंटच असतात ज्याला मात्र लाईक ठीक आहे टाइम घेत असं ऑब्झर्व करवे की CA झालो सांगून. आता तुम्हाला CA करव्या म्हणून सांगून कसं आलोचना आयल्या? ऍक्च्युली फर्स्ट मला CAचे बग्गे आयडिया कळले माझे अक्कांसून. माझ्या अक्का त्याचे हायस्कुलांत असताना पुढे काहीतरी प्री युनिव्हर्सिटीन खयले स्ट्रीम घेवे म्हणून सांगताना अक्कांच कॉमर्स घेवचे प्लॅन होते. मी तेदो मला माझ्या अक्कांसून कळले की CA म्हणून एक कोर्स असता आणि वन ऑफ द टॉप कोर्स कॉमर्सांत प्रोफेशनल. मी तसे माझे अक्का लास्ट आस मी सायन्स घेऊन सोडला. आणि मी 10th स्टँडर्ड सर असताना मला लाईक सायन्स घेवचे कॉमर्स घेवचे एक कन्फ्युजन होते. बट एक दिस मी असेच माझे सायन्स चे सब्जेक्ट बघताना मला फील झालं की हे माझे सब्जेक्ट्स नाही, मला कॉमर्स रिलेटेड सब्जेक्ट्स होईत. तसे मी प्लॅन केलो मी कॉमर्स घेतो आणि कॉमर्स CA करतो म्हणून 10th स्टँडर्डात प्लॅन केलं. मी प्री युनिव्हर्सिटीत मी कॉमर्स घेऊन मला फर्स्ट मंथ क्लासेस घेताना मला सब्जेक्ट होतो
सब्जेक्ट मला होता म्हणून सांगून मी पुढे जाऊन सीए चे कंटिन्यू. तर आता तुम्ही सीए शिकतो तुमच्या अक्का कारण म्हणून सांगून तुम्ही एक क्रेडिट द्यावेश पावता. वय म्हणलं एक वय माझे अक्का लक्षून मला कळलंय हे कोर्स कसाला म्हणून मी हे मस्त ठीक आहे डिफरंट असं ऍज कम्पेअर्ड टू अदर लाईक सब्जेक्ट्स. सो हे सीए करूया म्हणून प्लॅन केलं. सो क्रेडिट्स देवत माझे अक्काच क्रेडिट्स देवत. ವೀಕ್ಷಕನು ಆಮೆ आता सीएचे विद्यार्थी सीए रोहन मुग्धोन सीए रोहन लागी बोललो जाल्यार त्याचे परिचय तुम्हाला सानिको मी सांगितला नाही तर या त्याचा एक परिचय आज तुमच्या एदरास. रोहन के हे कोड्यालंत वासस्वेचे करपे दिवाकर नायक आणि चेतना नायक यांचे पोत. त्यांची बहीण स्नेहा प्रसन्न शेट्टी. हिनी यांचे शिकावणे 1ನೇ ತರಗತಿसून बीकॉम सर सेंट अलोशियस इन्स्टिट्यूशन कोड्याल मंगलोर इथे केलेंसा. यांचे आर्टिकलशिप श्रीरामुलु नायडू अँड कंपनी मंगलोर इथे केलेंसा. हे एव्हिएशन, ॲस्ट्रॉनॉमी, जिओपॉलिटिक्स, क्रिकेट आणि बॅडमिंटनांत अभिरुची असलेली व्यक्ती. आता CS एव्वे जाल्यार शिकावण्यांत म्हणजे तुमच्या डिग्री आता PUCसून तुम्ही कैल रीतीच्या विभाग घेव्या आणि कसं पुढे येव्या. CA करवे असल्यार फर्स्ट प्री युनिव्हर्सिटी तेतना कॉमर्स स्ट्रीम घेवचे. मिगे 2 years प्री युनिव्हर्सिटी प्रांत फर्स्ट एंट्री लेवल एग्जाम असा CA फाउंडेशन म्हणून. एकदा CA फाउंडेशन क्लियर जाले प्रांत एक स्टडी एक सर्टन मंथाचे स्टडी पिरियड असता. मिगे इंटरमिडिएट एक्झामिनेशन असता. एकदा CA इंटरमिडिएट जाले प्रांत 2 years आर्टिकलशिप असा अंडर अ CA आर्टिकलशिप इंटर्नशिप करवे असता. मिगे फायनली एकदा आर्टिकलशिप जाले प्रांत फाइनल्स बरवेचे नद्दी ड्यूरिंग द आर्टिकलशिप और फाइनल्स बरवेचे नद्दी एक सेल्फ बेस्ड ऑनलाइन मॉड्यूल म्हणे एक ऑनलाइन एक्झाम्स असतात. ते पेपर्स जाल्या प्रांत मिगे फायनल एक्झामिनेशन एक लास्ट फायनल एक्झाम्स म्हण असतात ते जाल्या प्रांत कंप्लीट होते. आता तुम्ही आर्टिकलशिप कोणाची तरी अंत कराव्या म्हटलं इथे आर्टिकलशिप आणि पुरा एकट्यात वरीच कराव्या म्हणून असताय आणि त्याचे टर्म असताय नाही कंटिन्यू करीत दावायचे तसं काय असताय नाही. ऍज पर आमच्या इन्स्टिट्यूटच्या रूल्स मॅन्डेटरी 2 years आर्टिकलशिप करव्या असता. अर्लियर 3 years आर्टिकलशिप होते बट आता नवे स्कीम इंट्रोड्यूस करताना त्याच 2 years केले. आता तुमच्या परिचयात सांगितलं तुम्ही फर्स्ट स्टँडर्डांसून BCom फुल एकच कॉलेजात शिकले तुम्ही. साधारण 15 वर्ष शिकलो. कसं तरी कारणच आहे असं एकच इन्स्टिट्यूशन होताना. ऍक्च्युली फर्स्ट माझे स्कूलचे प्लॅनिंग करताना पेरेंट्स मंगळूरचे मस्त स्कूल्स आम्ही लाईक अप्लाय केलो होतो फर्स्ट स्टँडर्ड साठी. सो तेव्हा फायनली आम्ही खयले स्कूल डिसाईड करूया म्हणजे पेरेंट्स डिसाईड करूया सांगताना माझे अम्मा आणि माझे अक्का कॉन्व्हेंट स्कूलांत शिकले ते. सो तसे माझे बाबान मिगे प्लॅन केलेन एलोशियसन घालया. सो मिगे तसे मला प्रायमरीन घालून सोडले एलोशियसन. मिगे स्लोली प्रायमरी होऊन हायस्कूल होताना मिगे मालेच एक ऑलमोस्ट 10th स्टँडर्ड लगी येताना एक एलोशियसन चे एक्सपिरियन्स मस्त लायक झाले ऍज अ स्टुडंट. सो मिगे तेव्हा मी 10th स्टँडर्ड फिनिश करताना मस्त जण स्विच करतात 10th स्टँडर्ड आणि प्री युनिव्हर्सिटी दुसरे कॉलेजेस जातात बेस्ड ऑन देअर स्ट्रीम. तेव्हा मी एक प्लॅन केलो होतो की मी आणि माझे किती एज्युकेशन होता करवे मी एलोशियसांसूनच करतो. त्याच मी प्री युनिव्हर्सिटी एलोशियसांत केलो. मी BCom म्हणजे BCom करताना मी डे कॉलेज मला करवे झाले नाही म्हणजे माझे CA चे प्रिपरेशन करवे होते. तसे मी सेंट अलोशियस इव्हनिंग कॉलेज होते त्याचं मी इव्हनिंग कॉलेज आणि BCom करून कम्प्लीट फर्स्ट स्टँडर्डसून ऑलमोस्ट माझी डिग्री व्हायचं. सो 15 years मी त्या एकच इन्स्टिट्यूटांत फुल कम्प्लीट करून सोडलो. आणि म्हणजे मस्त आता मी लास्ट बघताना मला मस्त खुशी जाता मी एकच इन्स्टिट्यूटांत केलो अँड वय प्राऊड टू बी एन एलोशियन. आणि तू सांगायचं ऐकताना एक म्हणजे एक घर आणि एक घर तुझ्या इन्स्टिट्यूशन एलोशियस कॉलेज म्हणतो बरी झालं ऑलमोस्ट माझे सेकंड होम बरी एलोशियस. आता सामान्य आम्ही ऐकलो CA म्हणतो कुठले ते असोच्यात फुल
स्टडी मतलब वाचवायच्या मस्त कठीण वाचव्य म्हणून सांगून इथे तुमचे शिकवण्याचे एक या कसं होतं स्केड्यूल म्हणतो ना आम्ही कैल्या रीतीन होते तुमच्या सो दिनचरी मी ऍक्च्युली माझे इंटरमिडिएट फाउंडेशन टाइम असताना मला डे टाइम क्लासेस होते आणि फाउंडेशन आणि क्लास डे टाइम सांचे क्लास होते आणि इंटरमिडिएट येताना ते मॉर्निंग टू आफ्टरनून क्लासेस इंटरमिडिएटचे होते मी इव्हनिंग मला इव्हनिंग कॉलेज होते सो तेव्हा मला राती जाल्यार मी मला प्रिपरेशन करवे होईत होते ते करीत होतो मी असे हॉलिडेज प्रिपरेशन असताना मी स्टडी लिव्ह पुरा घेताना मी मोस्ट ऑफ द टाइम नाईट टाइम राती वाचवायचे चढ मला सकाळी वाचव होईत नाही सकाळी उठवायचे मला कष्ट होता त्यास मी राती माझे शेड्यूल स्टडिंग शेड्यूल लेट नाईट सर असता मी फायनलचा येताना लाईक सकाळी सांचे सर एक फिक्स्ड टाइम नाही त्या की इतके आवर्स वाचित होतो म्हणे लाईक खयले दिस मला वाचवे होईत होते मी एक्सटेंड करीत होतो लाईक ऑलमोस्ट असे मॅक्सिमम 6-8 आवर्स होईत होते डे केलोपोटी वाचवे मन नाही तर मी 1 hour 2-3 hours करीत होतो म्हणजे एक्झाम टाइम येताना मी फुल मला कॉन्सन्ट्रेशन देऊन वाचवे होईत होते आता तुम्ही यासपूर आता कोचिंग तसला काहीतरी घेतलं सर कोचिंग क्लासेस मध्ये गेलो तो सीए फाउंडेशन आणि इंटरमिडिएट मी ऑफलाईन क्लासेस घेतलो होतो बट फायनल जाऊन येताना मी टोटल ऑनलाईन क्लासेस घेतलो होतो सो क्लासेस घेतले रे एक लाखन चुक्कड सेल्फ स्टडी करवे होता तर करवत इट डिपेंड्स फ्रॉम स्टुडंट टू स्टुडंट मी मला क्लासेस हवे ते किती म्हणजे ऑनलाईन क्लासेस घेताना एक ते लेक्चरर्सांचे एक आयडिया असता की कसे शिकवे खयले टॉपिक आधी शिकवे आणि तसे आणि चिके क्लिअर आयडिया गावता आणि एक अप्रोच गावता प्लस ते आमस गाईडो करतात क्लासेस वाटत की कसे आता एक मोस्ट ऑफ द केस सीएन नवे सब्जेक्ट्स येतात आमस आम्ही पीयूसीत घेतले सब्जेक्ट्स असतात बट सीए करताना नवे सब्जेक्ट्स इंट्रोड्यूस होतो सो आमच ते अप्रोच कसे करवे ते हेल्प करतात क्लासेस घेतले ऑलमोस्ट ऑनलाईन म्हटल्यार एक नमन कोचिंग टाइप म्हणताले त्याच्यापर्यंत माले म्हणजे ते असता म्हणता तुम्ही तर क्लासेस घेतले चुक्कड आणि ऑनलाईन क्लास घेवे ऑफलाईन क्लास घेवे ते डिपेंड्स ऑन स्टुडंट टू स्टुडंट माले पर्सनली इंटरमिडिएट मी ऑफलाईन क्लासेस घेतल्यापर्यंत मी लेकलो फायनल मी ऑनलाईनच घेतो किती म्हणल्यार मला माझे ओन टाइम टेबल सेट करवे होता आणि मला खयले सब्जेक्ट वाचवे इंटरेस्ट असा त्या घेऊन वाचवे होता सो काही फिक्स्ड शेड्यूल असत नाही मला माझेच अंदाजीत शेड्यूल करवे होता साधारण सीए शिकवायचे नायक 4 वर्ष त्याच्यामध्ये बसून असतात म्हणून सांग म्हटल्यार मस्त त्यांचं वाचवच्यात काम म्हणून सांगून एक आम्ही ऐकत असतो असल्या संदर्भात तुमचे परिवार तुम्ही शिकल्ले शिक्षण संस्थांमध्ये आणि तुम्ही काम आर्टिकलशिप करायचे त्या संस्थांसून कैल्या रीतीन प्रोत्साह गावल्याचा तुम्हाला माझे फॅमिलीसून मला मस्त सपोर्ट गावले असा मी सीए जॉईन केल्ले टाइमसून माझे सीए फायनल रिझल्ट आयिल्ले टाइम सर मस्त सपोर्ट केलेंचात आणि मस्त मोटिवेट करून केलेंचात माले माझे पेरेंट्स इनफॅक्ट माझे अम्मा बाबा अक्कांच माझे चड कॉन्फिडन्स होता की माझे सीए होता म्हणे पटी आणि तसे ऑलवेज लाईफांत माझे आय मीन सीए करताना कसलो प्रॉब्लेम चॅलेंजेस आयल्यार एक गायडन्स दिलेंचात आणि सपोर्ट करीत असत आणि माझे एज्युकेशनल इन्स्टिट्यूटचा मी आता मला इंटरमिडिएटांत मी क्लासेस घेत होतो मी क्लासेस झाल्यापर्यंत प्रिपेअर करीत होतो फायनल लेवलांत येताना मला माझे ते केले क्लासेस मी घेतलो ते थ्रू ऑफलाईन मोड मेसेजेस धाडून नाहीतर युट्यूबान ते मोटिवेशनल व्हिडिओज अपलोड करून मस्त मोटिवेटेड होईत होते आर्टिकलशिपांत मला माझे बॉस आणि माझे प्रिन्सिपल आणि ऑफिस स्टाफांनी सपोर्ट केलेंचात आमस स्टडी लिव्ह हवे तर कसलो आमचे रिलेटेड टू आमचे
करिअर सीए चे आता एक्झाम्स असतात लीव त्या पुरा असताना मस्त सपोर्ट केले अंत पुरा कडसून लायक सपोर्ट होते तुम्हाला हा वय तुम्ही आता आर्टिकलशिप करीत असताना कैले तरी रीतीचे अनुभव झाले साहेब म्हटल्यार कैले तरी चॅलेंजेस फेस केलं सगळं म्हणा आर्टिकलशिपान मेन चॅलेंजेस असता की आम्ही आमचे क्लायंट्स टू डील करताना ते ड्यू डेट्स असतात सो विथ रिस्पेक्ट टू दॅट कसे ड्यू डेटा भितर त्यांचे पुरा फाईल कंप्लीट करून द्यायचे तसे चॅलेंजेस असतात तितकेच मस्त चॅलेंजेस फेस केलो नाही मी माझे ऑफिस मी काही आर्टिकलशिप करीत होतो ते मस्त सपोर्टिव्ह होते आता तुमच्या परिचयांत तुमचे अभिरुची बघताना चिके इंगड दिसता विभिन्न दिसता एक एव्हिएशन म्हटल्यार वायुयानाचे आणि एक ॲस्ट्रॉनॉमी खगोळशास्त्राचे त्याच्या प्रांत जिओ पॉलिटिक्स मिगे क्रिकेट मस्त असतं त्याच्या ओट्टू या सीए आता तुमच्या ते एक अभिरुचीच्या बघे मस्त थोडं सांगू फर्स्टली मी क्रिकेट आम्ही नान लगायत इंडियान तर सगळी क्रिकेट खेळीत असतात तसे मला क्रिकेट खेळवायचे एक इंटरेस्ट होता बॅडमिंटन माझे अक्का स्टेट लेवल प्लेयर होते नॅशनल्स असं सिलेक्ट झाले सो मला माझे अक्कांसून मला अक्का बॅडमिंटन प्लेयर होते सो मला बॅडमिंटन मी तसे बॅडमिंटनचे इंटरेस्ट आयले मला आणि मी माझे बॅडमिंटन मी माझे स्कुलास रिप्रेझेंट केलो सा डिस्ट्रिक्ट लेवल बॅडमिंटन माझे प्रायमरी टाइमार एव्हिएशन मी नान लागायत असताना ते एक क्रेज होते एअरक्राफ्ट्स की कसे फंक्शन करता हे पुरा नान नसताना मी माझे बाबा फ्लायटांत ट्रॅव्हल करताना विचारित होतो की एरोप्लेन मॉडेल गावल्यार एक हाडा मला म्हणजे माझे मामा एव्हिएशन सेक्टरांत उत्ते फर्स्ट सो माझ्या मामा लागसून मी त्या एव्हिएशनच्या बघे काहीतरी क्वेश्चन्स असले विचारित असत होतो मिगे आता चिके मिगे ऍज सीए करता करता एव्हिएशनच्या बघे साइड बाय साइड इंटरेस्ट हवीत होतो ॲस्ट्रॉनॉमी मी लास्ट इयर स्टार्ट केलो म्हणजे एकदा असेंच अरे फील झालं की आमचे युनिवर्स किती ठरलं असा कसलं असं आमच्या अर्थसून बाहेर कसलं पुरा असा म्हणे एक इंटरेस्ट झालं मला तसे मी ॲस्ट्रॉनॉमीवर चिके एक ऑनलाईन कसे तरी आता आयच्या टाइमार ऑनलाईन मस्त इन्फॉर्मेशन गावता सो तसे मी ॲस्ट्रॉनॉमी बघेव शिकत गेलो जिओ पॉलिटिक्स बेसिकली वर्ल्ड अफेअर्स डिप्लोमॅसी इंटरनॅशनली स्टेजांत कसे असतात तसे म्हणते एक इंटरेस्ट होते म्हणून मी जिओ पॉलिटिक्स फॉलो करतो तुमचे एक अभिरुची मस्त ऐकताना एक कुतूहल होता मासो बदल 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 विषयांत तुम्ही इंटरेस्टेड होऊन असो न्ही आता तुमच्या प्रोफायलांत आम्ही आता तुमचे अभिरुची पुरो बघतलो त्याच्या इड्यांत तुम्ही सीए शिकत असो त्या सीएच्या त्या वाचूचे स्केड्यूलात मस्त बिझी हे तुम्ही कसं मॅनेज करीत तो सीए चे प्रिपरेशन करताना एक वन्स एक सॅच्युरेशन पॉइंट येता काही बचावता आणि ठीक आहे पॉज करूया स्टडी करताना मी दुसरे इंटरेस्ट आता एव्हिएशन असल्यार नाही तर जिओ पॉलिटिक्स असल्यार त्याच्या बघे बघून चिके नाही ॲस्ट्रॉनॉमी असून बघून चिके माइंड रिलॅक्स करून जाय पण मी मग त्यांना वापस प्रिपरेशन करीत असतो तसे शेड्यूल होईत असता केलापट्टी इंटरेस्टाच्या टाइमचे स्टडी चढ होता म्हणजे केलापट्टी काय म्हणजे स्टडीज प्रांत हा एक लायक इंटरेस्ट बघे बघता बघता केलापट्टी टाइम जाऊन जाता मी रिअलाइज होता की इंटरेस्ट वर टाइम चढ झालं कम्पेअर्ड टू झालं ते एक नंबर उपयोग व्हायचे सर केलं तुम्ही आता या तुमच्या त्या इंटरेस्ट बघित असलो झालं रो इंगड अभिरुचीचे केलं कसं तरी ऑनलाईन बघितलं रो एक उपयोग गावेचे सर केलात म्हणून सांगून माहिती तुमच्या लागेल एव्हिएशन होऊन दे केलं जाल्यार तेंतो तुम्हाला एक नॉलेज गावता म्हणून सांगून वय मी मस्त एक आधीसून नान लगायत एव्हिएशन वर नाहीतर रिसेंटली ॲस्ट्रॉनॉमी वर इंटरेस्ट आयला सो ते एकदा इंटरेस्ट आयला पण एकदा स्टार्ट केल्यार बघून एक कम्प्लीट करूया कसं विषय म्हणून बघूनच मी वापस येऊया म्हणून बॅक टू स्टडीज म्हणून प्लॅन होता आता सीएंत किती विषय असतात
आणि त्याची परीक्षा बरोवची रीत कैल्या रीतींत असता? CA फाउंडेशन अंत 4 पेपर्स असतात. CA इंटरमिडिएट अंत 6 पेपर असतात. ग्रुप 1 आणि ग्रुप 2 तीन पेपर ईच असतात. आणि CA फायनल जाणतो 6 पेपर्स असतात. ग्रुप 1 ग्रुप 2 करून 3 पेपर असतात. सेट करून सो एक्झामिनेशन बरवताना CA फाउंडेशन अंत पुरा 4 पेपर्स वट्टू देवे. CA इंटरमिडिएट आणि CA फायनल अंत आयदर एकच ग्रुप देवत नाही तर दोन्ही ग्रुप वट्टू बरवे. ते आमच्या ऑप्शनवर असता. आता ग्रुप 1 आणि ग्रुप 2 म्हणून सांगितलं न्या तुम्ही. दोन्ही बरोवे इझी होता, सुलभ होता म्हणतावे तुम्ही? नाही ग्रुप 1 अद्दी बरोवायचे नाही तर ग्रुप 2 अद्दी बरोवायचे, तसं काहीतरी असताय? ते स्टुडंट वर डिपेंडेंट असा. बेस्ड ऑन आमचे प्रिपरेशन वर आमस कव्हर करवे होता तर दोन्ही ग्रुप्स बरोवत. काहीतरी आता होईत नाही तर कष्ट बरे दाल्यार दुसरे शेड्यूल काहीतरी दुसरे काम असल्यार आता तर ग्रुप 1 नाही तर ग्रुप 2 एनी 1 ग्रुप एट अ टाइम बरोवन नेक्स्ट आणि एक ग्रुप करायचा. ओके ओके. आता CA तर तुम्ही शिकत असताना तुम्हाला एक कष्टाच्या विषय नाहीतर इष्टाच्या विषय म्हणजे सब्जेक्ट केलं तरी होते? CA फायनल्स आणि इंटरमिडिएट अंत आणि फाउंडेशन अंत माले माझे फेवरेट सब्जेक्ट असले रिपोर्टिंग, फायनान्शियल रिपोर्टिंग. इंटरमिडिएट अंत अकाउंटन्सी अकाउंट्स म्हणून पेपर असा. आणि माझे जे चॅलेंजिंग पेपर्स असले मोस्ट ऑफ द केस थिअरी पेपर्स आहेत. सो कसं लाईक थिअरी बेसिकली कॉन्सेप्ट अर्थ करून कीवर्ड्स उडास थोन प्रिपरेशन करीत होतो. आणि प्रॅक्टिकल पेपर्स असताना मोस्ट ऑफ द केस प्रॅक्टिस करून सम सॉल्व करून तसे प्रिपरेशन जायचं. कष्ट असलं जाल्यार ते इष्ट करून घेऊन वाचित होतो तुम्ही? नाही कराव्यान तो वैत्य मी गे नाही मला फायनल जाणत ऑडिट थिअरी पेपर असले ते एक थिअरी पेपर असले, बाकी पुरा प्रॅक्टिकल पेपर्स असले. पेपर 1 आणि पेपर 6. सो एक लास्ट एक थिअरी पेपर असा आणि एकदा कंप्लीट करूया म्हणून एक मन तो क्लिअर करून झालं. होऊन दे लाईक ते आम्ही सामान्य होणे ऐकतो. CA मस्त वाच्य असता, मस्त कठीण परिश्रम हवे म्हणून तेदो आम्ही आपणाशी ते एक मानसिक ಒತ್ತಡ असं दाता म्हटल्यार आमचे एक मनात एक स्ट्रेस असतात किती असल्यार या एक तुम्ही कसं मानसिक ಒತ್ತಡ तुमच्या कैल्या रीतींत तुम्ही एक निभायसून दायतो म्हटल्यार स्ट्रेस मॅनेजमेंट कैल्या रीतींत तुम्ही एक फ्री करून घेतो म्हणून सांगून? माझे CA स्टडीज टाइमांत मला काहीतरी ब्रेक्स घ्यावे असताना मी म्युझिक ऐकत होतो. सो म्युझिक ऐकताना जे काही स्ट्रेस लो होता. आणि माझे जसे काहीतरी स्टडीज करताना जे काही केला सब्जेक्ट्स वर काहीतरी जे काही इरिटेट झाल्यार मी फ्रेंड्स कॉल करून ते कसे प्रिपेअर करतात विचारून त्यांच्याकडसून जे काही आयडिया घेत होतो. आणि फ्रेंड्स वाट केला पटी मीटो करीत असतो. सो त्याची काही लायक होता त्याची काही आम्ही आमचे CA रिलेटेड टॉक्स करताना आम्हाला जे काही अर्थ होता की सगळ्यांचे त्यांचे स्ट्रेस असतात ते कसे हँडल करतात. आणि केला पटी बीच जातो संचे त्याची काही लायक बीचचे वेदरांत जी काही फ्री होऊन रिलॅक्स होतात तसे मॅनेज करीत होतो स्ट्रेस. तो त्या एक स्ट्रेस मॅनेजमेंट आम्ही बघून घेऊयात होता नाही त्या टाइमांत आणि प्रवताना वय ऑटोमॅटिकली आम्हाच आमचे प्रिपरेशन टाइमार एक कळता की आम्ही कसे स्ट्रेस तसे माझ्या केलोपटी स्ट्रेस CA चे वाचताना काहीतरी ब्रेक घ्यावे असताना मी माझे इंटरेस्ट दुसरे काही इंटरेस्ट टॉपिक्स असतात तेव्हा मी बघित असतो तसे माझे बॅलन्स करीत होतो. इथे आता तुम्ही एक CAच्या प्रयाणांत कोणास तर एक धन्यवाद सांगू इष्ट पावतावे? माझे अम्मा बाबा आणि माझे अक्कास मस्त थँक्यू सांगवे मला इष्ट असा. किती म्हणल्यार आधीसून मी CA करतो म्हणून सांगताना त्यांनी काही क्वेश्चन केलं नाही. ते माझेच डिसिजन होते माझे 10th होताना की मी CA करतो. त्याद्वांसून सपोर्ट करीत ते
आणि मला सीएचे इडी जर्नींत खंयो माले कसलो प्रॉब्लेम्स आयले कष्ट आयल्यार ಒಟ್ಟು होते सो तेमचे सपोर्ट मेन माले माझे फॅमिलीचे सो त्यांचे एक बिग थँक्यू सांगूया असं नाईस. आता चडी तो ना मी दकल्या क्लासान एक मॉक टेस्ट म्हणून ऐकतो ह्यात सीएन तो असा म्हणून ऐकलो असा मॉक टेस्ट म्हणून सांगून हे तुम्ही बरोवलो सवे. मी माझे सीए फाउंडेशन देताना मी मॉक टेस्ट अटेम्प्ट केलो असा बट मी सीए इंटरमिडिएट आणि फायनल्सान देताना मी मॉक टेस्ट अटेम्प्ट केले नाही बट एकदा मॉक टेस्ट रिलीज झाले उपरांत एक्झामान आधी आम्ही जस्ट एक रेफर करतो की खयले टाइप क्वेश्चन्स आयले असत आणि प्रिव्हियस अटेम्प्ट्सांत मॉक टेस्ट चे क्वेश्चन्स कसे असत तेव्हा एक चेक करतो आम्ही. खाली मॉक टेस्ट नाही लाईक RTP रिव्हिजन टेस्ट पेपर्स म्हणून एक असं आमचे सिलेबस आमस एव्हरी अटेम्प्टांत एक रिव्हिजन टेस्ट पेपर्स देतात काही ते आमस एव्हरी सब्जेक्ट्साचे चिके रेलेव्हंट क्वेश्चन्स देतात आणि मॉक टेस्ट पेपर जो आदिल्या अटेम्प्ट्सान तो आमस आम्ही रेफर करतो आणि पास्ट पेपर जो आम्ही बघतो तेव्हा किती म्हणल्यार एक आमस एक आयडिया गावता की इन्स्टिट्यूट आमस खंय कसे क्वेश्चन्स विचारवे बघता. सो असे ऍज एक मॉक टेस्ट बसून 3 hours पेपर बरवत नाही मी म्हणल्यार मला एक्झाम्स बरोवन आयडिया असा की माझे टाइम मॅनेजमेंट कसे करवत. सो मी जस्ट मॉक पेपर्सचे क्वेश्चन्स खयले रेलेव्हंट असतात ते आमस आम्ही क्लासेस घेताना आमच्या फायनल लेवलान तो आमचे लेक्चरर्स आमस सांगित असतात की हे असे असे क्वेश्चन्स रेफर करा एक्झामान आधी. सो तसे रेफर करून जायत होतो सो दॅट एक प्रिपेअर्ड असतो की बरं याच्या नदी खयल्या क्वेश्चन्स एक्सपेक्ट करवत इन केस एक पर्टिक्युलर टॉपिकांसून क्वेश्चन आयले असा तर. आता या मॉक टेस्ट होऊन द्या तर तुम्ही एक रिव्हिजन पेपर टेस्ट म्हटलो न्ही ह्या पुरा उरलेल्या विद्यार्थ्यांस म्हणजे सीए शिकतल्यांस खयल्या रितीन ते एक सहाय्य होता. आमस एज स्टुडंट्स आम्ही एक्झाम बरवचे नदी आमस त्या पर्टिक्युलर अटेम्प्टान आमस एक आयडिया गावता की इन्स्टिट्यूट खयल्या टॉपिक्स वर क्वेश्चन्स विचारतात आणि आम्ही खाली हे अटेम्प्टाचे मॉक टेस्ट आणि रिव्हिजन टेस्ट पेपर्स बघित नाही लाईक मोस्ट ऑफ द केस प्रिव्हियस अटेम्प्टाचे बघतो किती म्हणल्यार इन्स्टिट्यूट केलापोटी प्रिव्हियस अटेम्प्ट्सांत खयले टाइप क्वेश्चन्स विचारले असतात तसे विचारवे चान्सेस असतात. सो मस्त हेल्प करता. आम्ही प्रिपरेशन करताना आम्ही कॉन्सेप्ट बघतो बट आमस ते कसे टेस्ट करतात ते आमस असे मॉक टेस्ट पेपर्स रिव्हिजन टेस्ट पेपर्स बघताना आमस एक आयडिया गावता. तसे एज आमचे सीए स्टुडंट्स आमचे सीए लाईफांत आम्ही कोण सीए करताना सगळी माइंडात असतात RTP MTP आणि पास्ट पेपर्स बघा मस्त सहाय्य होता म्हणतावी ते पुरा नेक्रांस नाही आमस एक आयडिया गावता. सो बेस्ड ऑन दॅट आम्ही प्रिपेअर करवत की आणि एक बरोवेच्या एक टाइम मॉक टेस्ट बरवताना केला आता टाइम मॅनेजमेंट करवे असल्यार मॉक टेस्ट पेपर्स बसून बरवतात. एक इन्स्टिट्यूटांत जाऊन आमचे इन्स्टिट्यूट भवनान जाऊन बरवत मॉक पेपर्स 3 hours साठी. इन केस ते ऑप्शन नका तर आमस आमचे इन्स्टिट्यूटचे पोर्टलांत ते मॉक टेस्ट पेपर्स पुरा अपलोड करून असतात आम्ही तेच डाउनलोड करून मी बघून सॉल्व करवे बघतो. आणि ते टाइम मॅनेजमेंट असो हेल्प होता मस्त नाही. वय आता फर्स्ट टाइम केले तरी पेपर बरवताना इंटरमिडिएट नाही तर सीए फायनल बरवताना आमस ते पेपर फर्स्ट टाइम बरवताना कसे टाइम मॅनेज करवत म्हणून एक आयडिया गावता एकदा मॉक टेस्ट दिले. मी दिले नाही असे बसून 3 hours बरवले नाही. मी असेंचे पेपर्स घेऊन जस्ट रेफर करीत होतो की खयले टाइप क्वेश्चन्स आयले असत माले लाईक त्या एक मॅनेज करवत म्हणून असता. इन दी एंड मी एक्झाम बरवताना किती बरं होतं तितके बरवतो. सो तसे मी त्या प्लॅनान जायत होतो की मला किती आयडिया गावता त्या स्पीड ऑटोमॅटिकली मेंटेन करून बरवतो होतं. आता सीए बोर्डाचे न्ही आत्ता एक नव्या स्कीम म्हणजे सिलेबस चेंज जाल्यांचा आसा म्हणून ऐकलो होतं. आता आदिले ओल्ड स्कीम आणि आत्तांचे न्यू स्कीम त्याचे मिडलांत खयले एक कसं तरी व्यत्यास आसाय.
फर्स्टली आधी 8 पेपर्स असले इंटरमिडिएट आणि फायनल्स अंत ग्रुप 1 ग्रुप 2 4 पेपर्स ईच उत्ते आता काय केलें सत 6 पेपर्स केलें सत इंटरमिडिएट आणि फायनल्स 3 पेपर्स एक ग्रुपांत केलें सत तसे आम्ही आता एग्जाम्स बरवताना आधी आमस एक एग्जामिनेशन टाइम ऑलमोस्ट 16 डेजाचे टाइम असत होते एक दिस एग्जाम एक दिस हॉलिडे करताना ऑलमोस्ट 16 डेज सर जायत होते आता ते 12 डेज असायला सो ते 4 डेज उणे होता नव्हती के एग्जाम पॉइंट ऑफ व्यू आणि ते स्ट्रेस ची के उणे झाले बरी होता आणि एक सब्जेक्ट्स चेंज झाले नाही सत सेम सब्जेक्ट्स असत जी के न्यू आताचे करंट सिच्युएशन वर काही टॉपिक्स घालावे ते पुरं बघून इन्स्टिट्यूट अपडेट करीत असता अँड वन्स इन 5 years or 10 years एक नवे सिलेबस हाडीत असता आता सीए शिकावण्यांत आम्ही एक नव्या शब्द ऐकलो असा स्पॉम म्हणून सांगून ह्याच्यावर एक उजूड दाखवते रोहन स्पॉम म्हणल्यार सेल्फ बेस्ड ऑनलाईन मॉड्यूल एक ऑनलाईन एक्झामिनेशन इंट्रोड्यूस केलें जात नवे स्कीम हाडताना सो आम्ही आमचे आर्टिकलशिप करताना आर्टिकलशिप कंप्लीट होऊन फायनल एक्झाम बरवायचे नदी हे स्पॉम एक्झाम्स कंप्लीट करावे ते कंप्लीट ऑनलाईन बेस्ड एक्झाम असतात फर्स्ट एक रिक्वायर्ड आवर्स क्लासेस ऐकून मी टेस्ट देऊन क्लिअर करवे असतात 4 पेपर्स असतात स्पॉमांत आम्ही ओल्ड स्कीम्सून नवे स्कीम येताना आमस ते 2 पेपर्स केलें ते बट हेन्सफोर्थ फ्रेश एस्पिरंट्सांच ते 4 पेपर्स असतात कंप्लीटली ऑनलाईन बेस्ड फायनल एक्झाम बरवायचे नदी ते कंप्लीट करावे म्हणजे एक नवे ऑनलाईन बेस्ड एक्झामिनेशन इंट्रोड्यूस केलें आमचं सीए फायनल जाता आणि एक परीक्षा एक्स्ट्रा झाल्या म्हणून सांगून नाही बिकॉज फायनल जात आधी 8 पेपर्स होते ते मी रिड्यूस करताना ते खयले टॉपिक्स फायनल्सान काढले तेच सेल्फ बेस्ड ऑनलाईन घातले सो जी के 8 पेपर्स बरवायचे ते 6 पेपर्स बरवताना तेची के स्ट्रेस लेवल उणे होता एक्झामिनेशन टाइम आणि आर्टिकलशिप करवायच्या टाइमांत ते फायनल्स एक्झाम बरवायचे आधी ते कंप्लीट करवे होता ते सेल्फ बेस्ड असा ते क्लासेस ऐकून मी प्रिपेअर करवे होता ते ऑनलाईन बेस्ड फुल कंप्लीट MCQ बेस्ड एक्झाम असतात आता तुमचे केला फोटोज 1-2-3 फोटोज असतात ते एक जस्ट बघून येऊया राईट हा माझे फॅमिली माझे अम्मा माझे बाबा माझे अक्का आणि माझे भाऊजी माझे अक्काचे रिसेप्शन सेरेमनी टाइमर काढलेले फोटो आहे ओके ओके नाईस हा आता रिसेंटली माझे सीए फायनल क्लिअर झाल्यापर्यंत आमचे मंगळूरू चॅप्टर आमच्या इन्स्टिट्यूटचे मंगळूरू चॅप्टर नमस फेलिसिटेट केला होता सो त्याचे फोटो आहे आणि सेम माझे सीए क्लिअर झाल्यास माझे कॉलेजांसून मला फेलिसिटेट केलें ते नलोशियसून सो त्याच्या चीफ गेस्ट होऊन केवी कामत सर आयले ते सो त्यांच्या प्रेझेन्सांत मला एक फेलिसिटेशन गावले मस्त खुशी झाले नाईस लायक होते फोटोज ते एक फेलिसिटेशन गावच तेव्हा आम्ही शिकला कॉलेजांसून आम्हाला एक इंगडत फील नाही मस्त खुशीचे विषय रेकग्नाइज केले बरी यांच्या इन्स्टिट्यूटान रेकग्नाइज केला प्राऊड फील होता खुशी करेक्ट आता तुम्ही अखेरीस आमचे आता एक भविष्याचे सीए विद्यार्थ्यांस आणि आमच्या युवजनांस काहीतरी सांगू इष्ट पावतावे सीए करवेचे प्लॅन असल्यार फर्स्टली इंटरेस्ट असल्यार आणि एक पॅशन असल्यार सीए करतो तर हे कोर्स ऑप्ट करा कोणाचे तरी प्रेशर आणि फोर्स केल्यार कोणी तरी आपला सीए कोर्स अप्लाय कर नाका आणि सीए एस्पिरंट्सांस माझे मेसेज की डेडिकेटेड असा फोकस्ड असा आणि मोटिवेटेड असतात आणि पेशन्स इज इम्पॉर्टंट आमचे सीए जर्नींत सो ह्या पुरा असल्यार खंडित सीए तुमचे होता सो ऑल द बेस्ट टू एव्हरीवन रोहन तुम्ही ते वेळ सर आमच्या ओटे एक तुमचे एक सीएचे एक प्रयाण आमच्या ओटाने आमच्या वीक्षका ओट एक वांटून घेतलं सो तुम्हाला धन्यवाद थँक्यू फर्स्टली थँक्यू सुचित्रा का माझे इंटरव्ह्यू घेतलेस
आणि मला ऑपॉर्च्युनिटी दिल्लेस विश्व कोंकणी केंद्र, पूर्णानंद प्रतिष्ठा आणि प्रतिबिंब टीम असो मस्त थँक्स. तुमचे एक एक्सपिरियन्स कसं होते ते येऊन? मस्त लाईक झालं आणि तुम्ही मस्त कम्फर्टेबल केलं इंटरव्ह्यू काढताना. आणि एक फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता इंटरव्ह्यू घेवायचे. कसे जात होता इंटरव्ह्यू ते एक आयडिया गावला मला यापटी. सो थँक्यू. सामान्य होऊन आम्ही एक कोणाला एक तरी तू कशाला करतस म्हणताना आम्ही सीए शिकत असा म्हणतात. त्या सीए शिकत असा म्हणून सांगून ऐकताना आम्ही ऐकवायचे विषय कसायला सीए म्हटल्यार त्या मस्त कष्टाचे विषय तेंतू मस्त वाच्यो असता. त्या रितीन तू बोलत असा म्हणजे साधारण एक लोखंडाचे चणा म्हणतात कब्बिणाचा कड्याला म्हणून सांगून तसले एक मनस्थितींत असता. हे लोखंडाचे चणो चगोलून दाखवलेंसा आमचे इतले सीए रोहन नायक यांचे एक उज्ज्वल भविष्य बरेपण मागित ह्या कार्यक्रमाक दोयत असा. पोरांचो मस्त धन्यवाद.